काजलचं ओपन झालेलं आहे. काय करा कॉंग्रॅच्युलेशन. थँक्यू. वेटिंग फ्रॉम 10:30. 10:30ला आला तुम्ही? हां 10:30 से आई. हाय. अरे वा. काय झालं? तुम्ही इकडेच राहता, सुरतलाच राहता दोघं? हां प्रॉपर सुरत. बट मैं ॲक्च्युली हूँ महाराष्ट्रात से. महाराष्ट्रात जेव्हा हां मैं महाराष्ट्रात. आता माझे हस्बंड ठीक आहे. आता जस्ट आम्हाला व्हिडिओ खूप आवडला. एकदम छान आहे तुमचे. ये क्या बना केला आहे? गाजर का हलवा. स्वीट है तो वेलकम तो स्वीट से होनी चाहिए. टेस्ट पता नहीं कैसे बना है. थँक्यू. थँक्यू. तुमच्या लग्न आमच्या लग्न 9 दिवसचा फरक आहे. हा का? 20 तारखेला लग्न झालंय, तुमच्या 29 तारखेला लग्न. अरे वा. आमच्या दोघींच्या 9 दिवसाचा फरक आहे. मग फ्रेश जेवढा एकदम. छान वाटलं. पण लग्नात बरं तुम्ही आले. तुम्ही कुठून आलात? मी परत पाठवून आले इकडे. आम्ही जिया वॉटर पार्क आहे तुमच्या ठिकाणी. आमच्या लग्नात भले नाही आले. लग्नाची मिठाई तुमच्याकडनं. अरे वा. घे काजल घे. एक सेल्फी. हा काढा ना. तुम्ही कुठून आलात? वटा रुमावट. मी आहे मुंबईची प्रॉपर. मुंबईलाच राहता काय? शॉपिंग. आज सुरत, उद्या परत मीटअप आहे दुसरीकडे. ते बघला तुमच्या व्हिडिओ रात्री बघितला मी. भांडुपला. रात्री बघितला व्हिडिओ तुमचा आहे. हे असे 5 जण येणं पण मम्मी 50 सारखेच आहेत. हो ना. आहे ना? तुम्ही गुजरात पण तुम्हाला असं मराठी तुम्हाला फॉलोअर भेटतील, पण यायला थोडं लांब आहे. मी जॉब सोडून आलाय. मी जॉबहून आता आलाय. आता या गुजरातमध्ये पण सुरत इकडे आहे. बाकी कुठे कुठे लांब लांब आहे ते काय काय ठिकाणी. लांब आहे. लांब आहे. तुम्ही व्हिडिओ टाकला असं वाटत कधी भेटणार नाही, कधी नाही. येणार तुम्ही सर्व. वीडियो देखा था वो, उसमें तो कितने जन थे. वो ऐसा लगा ना हमारे सूरत में भी शायद होते हो, पर ये एरिया है ना दूर है ना. हाँ. यावेळी आता नेक्स्ट टाइम सुरतला आलं की तुमच्या पहिल्या घरी येणार. आपण सुरतला नवरात्र आना चाहिए. वहाँ पे वो टाइम पे बहुत एंजॉयमेंट होता है. नवरात्रि दी को लेके आना चाहिए. दिलला दीदी जाएगी. एग्जैक्टली लाइफ सभी सोचे नहीं कि मैं कभी पेट रखूँगी, बट दिल को देख के फिर मैंने हस्बैंड को भी बोला कि उनको बहुत इच्छा है कि ऐसे पेट्स हर पेट्स. जब से दिल को देखा ना तो ऐसे लगा कि हाँ एक्चुअली होना चाहिए. हे असं ॲक्च्युली तुम्हाला भेटायचं. भांडुपला माझी मावशी पण राहते. मी कांदिवलीचं माझं माहेर आहे. म्हटलं कधी मुंबईमध्ये नाही भेट होणार, मग मला सुरतमध्ये भेट होते तर म्हटलं मी भेटणार का. आम्हाला तर पटापट काम केलं, लवकर निघून आली केलं. त्या घरी बोला कधी समक्ष भेटू. हां 3 जण सोबत. सुरतला या पण नक्की नेक्स्ट टाइम. पण आता आम्ही पण तुम्ही सर्व आल्याबद्दल थँक्यू. ये दिल के जैसी है. अरे वा. इसका नाम सीयू और इसका हैरी. 2 किड्स हैं. थैंक यू. थँक्यू. तर सर्वांना थँक्यू आल्याबद्दल. आता आम्ही जातो. बाय बाय. थँक्यू आल्याबद्दल. काळजी घ्या तुम्ही. या सगळ्यात.
एकदम घरीच येतात. सुरतला आलो की पहिले तुमच्या घरी. नक्की नक्की आहे ना आमच्याकडे या. आणि आधी व्हिडिओ टाकायचा सुरत याचे. हा आम्ही टाकणारच की येतोय आम्ही. हा नक्की या पण येणार बाई. तयारी करू आता. लेट व्हायला. बाय बाय. चटणी, गुलाबजामुन, भाजी, ही कसली वेगळी भाजी आहे, भात, डाळ, चटणी, बटाट्याची भाजी आणि ही वेगळी कशी तरी मटर पनीरची पण भाजी आणि वेगळी भाजी आहे. त्यासोबत चपात्या आणि एका ह्याच्यात 5-6 चपात्या आहेत ना ते. 4 चपात्या आहेत. 4. चला. तू खा गुलाबजामुन खा पहिला. काय खातेस? आईने भरवलं मला गुलाबजाम. भरवला? झालं तोंड गोड. चपाती भाजी? नाही मी खाते. तू पण खाता. खाऊया. आता इथं बघा तुम्ही तर सुरतचा मीटअप बघितलाच असेल. किती माणसं आपल्याला भेटायला होत्या. माणसांनी काहीतरी आपल्याला, आपल्या प्रेक्षकांनी, आपल्या सबस्क्रायबरनी, आपल्या व्ह्युअर्सनी आपल्याला काहीतरी गिफ्ट पण दिलेले आहेत आणि ते सर्व गिफ्ट्स आम्ही इथे ठेवलेले आहेत. ठीक आहे, रेडी? रेडी. 1 बाय 1 फोडायला घ्या. सर्वात आधी जे ओपन आहेत, ऑलरेडी ओपन आहे ते आपण दाखवूया. जे ओपन आहे तुम्हाला काय दिसतंय ते ओपनमध्ये? आता ही काजलची ओटी आहे. नारळ आणि तांदूळ दिलेले नारळ, जोडीचे. तांदूळ आहे आणि याच्याबरोबर पण अजून काहीतरी असेलच. ते आता कसं आहे आपण एकत्र करून गिफ्ट आणलेले आहेत ना हां, तिथून. आता इथे कोणकोणते गिफ्टवर नाव आहे, पण हा कार्ड ना गिफ्ट आम्ही आणल्यानंतर निघून गेला. तर नाव तर वाचून दाखवते मी. त्याच्यावर पण असू शकतो. वेलकम सुरत विथ बेस्ट विशेस फ्रॉम भारती पानालकर, सुरत, लव फ्रॉम सुरत. ठीक आहे, म्हणजे भारती पानालकर यांनी पण आम्हाला ह्याच्यातलं कोणतं तरी गिफ्ट दिलं, पण हे कार्ड निघालं आमचं. तुम्ही कमेंट करा की तुमचं कोणत्या कलरचं गिफ्ट होतं. ठीक आहे, आम्ही एका पिशवीत सगळे गिफ्ट्स पॅक केलेले ना, सगळे कार्ड निघून गेलो. ओके. चला एक एक अनबॉक्स करा. आता इथे बघा पहिलंच निघालेले कोणते, म्हणजे काय दिसतंय आपल्याला. तर इथे बघा काजलला पर्स दिलेली. काजल पर्स काढून दाखव. रेड कलरची पर्स आहे, ट्रेडिशनल पर्स. किती तुझ्याकडे पर्स झाले ना. भरपूर. आणि पार्टी झिप पण म्हणजे आहे मी बघ. ना दुकान टाकू शकते पर्सचा. विविध आता तू प्रकारचे कोणत्या पर्स. पण ड्रेसवर तू घेऊ शकते. म्हणजे असं झालं की तुझ्या हर ड्रेसवर तुझ्याकडे काजलकडे एक पर्स असणार पर्स आहे. असणार आहे. पार्टी झिप पण आहे. झिप ओपन कर. झिप सुद्धा आहे. वा वा. तर हा Cute आहे. Thank एक पर्स आलेली आहे आणि इथे बघा साडी सुद्धा आली. मग मी साडी उघडत आहे. सुरतला गेलो आणि साडीने आणली असं होणार आहे का? वा वा वा. अशी साडी असणार आहे. बनारसी सिल्क साडी आहे. चला ओपन करा. वाव, चमकते नाही लाईटीवर. हा, लाईटवर चमकते ना. गोल्डन शाईन आहे तिला. वाव. ही मम्मी आणि काजल कोणीही वापरू शकतं. कोणी वापरू शकतो. एकदम छान. प्रिंट छान आहे त्याची. वा रे वा. एकदम मस्त आहे. गिफ्ट सुटसुटीत आहे एकदम एकदम. गिफ्ट एकदम भारी भारी. हा, मस्त आहे. आता इथे सुद्धा काहीतरी गिफ्ट आहे. काजल हे ओपन कर. आणि हे सुद्धा ओपन कर मम्मी. हे शर्ट, हे पीस दिलं ना काहीतरी. हा, पीस असणार काय काय. हो, हे पीसच दिलेलं आहे आपलं. हा, सर ओपन आणि करा. श्री तुलसी ड्रॉप्स आहेत. नको. हे श्री तुलसी ड्रॉप पण दिले. तुलसी ड्रॉप पाण्यामधून आपण टाकून पितो ना, तसं ओपन करतो प्रोडक्ट. हे बघा. अरे वा. आणि इथे आता 1 2 shirt 3 piece आहे. 4 शर्ट पीस आहे ना इकडे. कलर छान आहे. हा कलर फॉर्मल मध्ये छान वाटेल ना काजल. हो, मस्त वाटेल. फॉर्मल लुक छान देईल. टाक माझ्या कांद्यावरती बघूया. अरे वा, वा मस्त ना. छान दिसतोय. छान वाटतं, छान वाटतं. असा कलर तुझ्याकडे नाही होता ना. आता हे खांद्यावर ठेवूनच मी व्हिडिओ शूट करणार आहे. शॉल सारखं. चला नेक्स्ट हा घे काजल तू. मग मी तो घे तू. चला ओपन करा दोघांनी. आणि असं ओपन करा की आपला कागद आपण वापरू शकतो असं. हो, तो आपला नियम आहे हा नियम आहे. गिफ्ट ओपनिंगचा. काजलचं ओपन झालेलं आहे. काजलचं ओपन झालेलं आहे. काजलने रिॲक्ट पहिलाच केलेला आहे. काजलला दिसलेलं आहे काय त्याच्यामध्ये. काजलला काहीतरी दिसलेलं आहे. तिला पहिलंच दिसतो. हो, ते बॉक्समध्ये कसं दिसतं ना लगेच. आणि इथे बघा मी अजून एक घेऊनच आहे बघा. मध्ये कळतं लगेच. आधी तुझं ओपन कर. खोललाय ना तू. अरे वा. काय काय चॉपर आहे. चॉपर. चॉपर. तुला किती 2 चॉपर झाले. झाले आता. एक गावाला, आम्ही एक last time- रत्नागिरीला, एक हा. मुंबईला. एक रत्नागिरीला घेऊन जाऊया. हा आम्ही ना तुमचा गिफ्ट आहे म्हणून आम्ही हा रत्नागिरीला घेऊन जाणार रत्नागिरीला नेणार. है ना. ओपन कर. आम्ही लास्ट टाइम डीमार्ट मध्ये गेलेलो, शॉपिंग केलेली, तेव्हा आपण घेतला होता ना एक. अरे वा. तेव्हा इथे घेतला होता हा. इथल्यासाठी. आता हे रत्नागिरीला जात. आता हे कलर रत्नागिरी. पण खूप छान आहे. मस्त आहे एकदम. चला नेक्स्ट. मग मी खाले तुझं 2 टेन्शन नाही. काही कट करा.
रोज पण असं घ्या आणि जरा सॅलड खात बसा जरा, ते इम्पॉर्टंट असतं. सॅलड खाणं खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यात ना फ्रूट सॅलेड साठी आपण सगळे फ्रुट्स पण कट करू शकतो, है ना. बारीक बारीक छान पीसेस होतील. चला आता हे नेक्स्ट. आता इथे त्याच्यावरती नाव होतं का? त्याच्यावरती नाव होतं, दाखव नाव काय होतं. त्याच्यावरती नाव आहे पिंकी राहुल ठाकरे सुरत. अरे वा. अजून कोणाचं नाव अजून फॉर द हेल्पफुल गिफ्ट. हां अजून कोणाचं नाव घ्यायचं नाही राहिलं ना. नाही. आता ह्याचं पण बघा, हे गिफ्टच्या अगोदर मी तुम्हाला नाव दाखवतो इकडे. तू काकी फ्रॉम दीप्ती विक्रम पटेल. ओके पटेल चला आता हे काय. साडी अरे वा, मस्त ही वेगळीच साडी वाटते ना जरा. आहे ना, वेगळीच आहे ना. प्रिंटिंग आहे एकदम, प्रिंट्स आहेत खूप आणि हँडमेड वाटते ना. नाही आता कसली आहे ते माहित नाही, कमेंटमध्ये सांगा, ज्यांनी दिले त्यांनाच माहिती. ही पण छान आहे बघ भरलेली. वा वा, हे किती बघ, हे असं हे रेडियम तर नाही आहे ना. रेडियम आहे का जरा कमेंटमध्ये सांगा. कालो कालो केलं का चमकणार नाही ना. चमकेल का आमची. अरे हे कसं दिसतोय ना, असं उठून दिसतोय ना. मम्मी खरं लाईट मध्ये बघ कसं चमकतंय ते. चमकते ना. वा छान आहे. वा वा, छान आहे छान आहे. हे का आम्ही तुम्हाला सांगू, आमच्या घरी तर साडी आली ना तर ते ताई पण नेसणार, काजल पण नेसणार आणि आई पण नेसणार, मम्मी पण नेसणार, कोणी पण नेसणार. चौघी आहेत, कोणी वापरा, हा. है ना. दोघे तिघ तेरी मॉम किधर गई. तुम्ही ताई. चला आता काजल हा गिफ्ट ओपन करायला घे. हे पण ठेवायचं हे वालं. मम्मी हा बॉक्स ओपन कर. काय बघ, ह्याच्यात काहीतरी खाण्याची वस्तू आहे, हो ती कळते. है ना. हा एक आपण पहिलंच खाल्लेलो आहे. हा अजून तुम्हाला सांगायचं आहे की आम्हाला मठ्ठा ते येलो कलरचं ते आणि गाजरचा हलवा सुद्धा दिला होता. त्या तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसलं होतं की आम्ही लगेच खाऊन टाकलं. लगेच तिथेच खाल्ला आहोत. हो माझा पहिला झाला ओपन. थांब आता काजल थांब, आता उलटा फिरव. हा इकडे दिलाय बघा, नान खटाई दिलेली आहे. वा वा, असा बॉक्स दिलेला आहे ना हा की बघून असं वाटतं ओपनच नाही करावा, ठेवावा असा. काय मला ओपन करायचा वाटतोय सगळ्यांचा नाश्ता. मग चला ओपन कर ना, मग खाऊया ना, कर ना ओपन. तिथे काजल का काय असेल, गॅस करा काय असेल मला दोघांनी. माहिती आहे कारण की सबस्क्रायबरनी ऑलरेडी सांगितलेलं. काय सांगितलंय. राधा कृष्णाची फ्रेम आहे. वाव, बघ, तुला सांगितलेलं. हो. असं गिफ्ट ओपन करायला किती मजा येते ना. मजा येते. काय असेल, कसं असेल, काय असेल, म्हणजे ते जीवनात एवढा ते 10 सेकंड 20 सेकंड किंवा 1 मिनिटाचं गिफ्ट वर ओपन, खाली होतो. ते गिफ्ट रॅपिंगचा ना फायदा पूर्ण वसूल होतो, फायदा होतो त्याचा ना. होय. फ्रेम बघून मजा फ्रेम येते. आणि फ्रेम सारखे असे गिफ्ट आहे ना, काय कसं असेल. राधा कृष्णाची नाही. नाही आहे थोडे आहेत. हे. वा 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 वा. कृष्णाची आहे, तुम्ही तुमच्या बेडरूम मध्ये लावा. नाही ते वेगळे मीटअपचं काजलनी लक्षात ठेवलेलं आहे वाटतं. हा, तू वेगळं आता मीटअप एवढे झाले, काजलचा मीटअप झालाय का टोटल. विथ बेस्ट विशेस, वेलकम टू काजल सुरत विसरली. फ्रॉम भारती पनालकर. भारती सुरत पानकर मधले सुरत ना. हा त्यांनीच दिलंय ना गिफ्ट. ओपन करूया बघूया. ए पोपट पचका, ते. माझं लक्ष. पण पचका झाला तर चांगला पचका दिसतो इकडे, काहीतरी वेगळंच आहे. आणि हे तुम्हाला सर्व गिफ्ट सर्व ज्यांनी कोणी किती फ्रेम्स दिलेले अगोदरपासून सर्व तुम्हाला रत्नागिरीच्या घरी किंवा इकडे कुठेही तुम्हाला लावलेलं पक्का दिसणार आहे. ते रत्नागिरीच्या घरी दिसणार आहे. तुम्ही माझं खरं एक काम सोपं केलं बघा. हे सर्व वॉल्स ना मी सर्व एम्प्टी ठेवलेत. काजल आपला प्लॅन होताच ना की काहीतरी कितीतरी फ्रेम्स घेऊन प्रत्येक ठिकाणी एक वेगवेगळं लावूया. हो आम्ही लावणार होतो. अजूनपर्यंत आम्ही दोन्ही घराला डेकोर केलं नाही असं प्रॉपर जसं आम्हाला करायचंय. मी आम्ही खोलू का प्लॅन इकडे? मी करतो. खोलू का? कोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय? खोलू का? बघूया. खोलू का? वाव वा मस्त. वाव वाव वाव. हॉर्स आहे. बघ ना फ्रेमचं हे बघ पप्पू. फ्रेमचं आउटर पण ते वरचं हे बघ ना, पूर्ण ग्रह दिसतात तर त्याच्यात वेगवेगळे अर्थ आपलं पूर्ण ते चमकतंय ते. पाण्यात पण आहे घोडे. वा वा वा. असे घोडे दिलेत ना की असं वाटतं बसून सुरतला परत यावं. घोड्यावर बसून. छान आहे. आणि त्याचं फ्रेम फिनिशिंग आहे. फिनिशिंग जरा वेगळी, असं ना पिक्चर नाही वाटत आहे, असं काय हे नाही पेपर नाही ते एक असं वाटतंय मॅट फिनिशिंग आहे. काहीतरी वेगळंच आहे ते. एकदम छान आहे, पण आम्हाला आवडलं. पण आवडलं मस्त छान आहे. आहे. म्हणजे असं अशी फ्रेम तुम्ही दिलायत ना, हे असं की कुठेही लावलं ना असं फ्रेम पाठी तर माणूस नक्की विचारणार किती छान आहे आणि कसं नजर जाणार याच्यावरती. अशी फ्रेम आहे खूप छान. कोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय? माझ्या तुझ्या तुझ्या आमच्या कांद्या- सगळ्यांच्या actually. सगळ्यांच्या मम्मी फक्त सुटल्या. बोलते पण मम्मीला पण काहीच आहे. हा, चला आपण खाऊया. हे बघ काय आहे. बापरे एवढे दिलेत. कधी खायचे एवढे? आता लय भारी आहेत ना नानी? घ्या एक एक घ्या. आता मी पण तुम्हाला खाऊ नको एवढ्या आवडीने जर तुम्ही दिलाय. अर्धा कर. भारी आहेत. तोडू नाही शकत. तोडतो. हा एकदम म्हणजे कसे बघ खुशखुशीत एकदम मस्त ना. जे मला बघूया. हम्म. हो ना.
त्याच्यामध्ये ना ड्रायफ्रूट जास्त आहे. चाय सोबत एक नंबर वाटेल. छान आहे, एकदम छान आहे. वाटलं होतं ना तुला काहीतरी खायला पाहिजे. बघ खायला आहे की नाही मिळालं ना. ते मट्टा दिला होता तो एक नंबर. परत पाहिजे मला. परत पाहिजे. आम्ही परत आलो ना की परत आला. परत आला तो सुरतमध्ये. खूप चांगला होता खरंच. जशी मुंबई आमची चांगली आहे, जसे मुंबईची माणसं आमची चांगली, जेवढे सुरतमध्ये आम्हाला मिठामध्ये. आहे ना आम्ही थोडं ताईला पण दिला टेस्ट करायला. ताईला आवडला. त्याला पण दिला. आणि तुम्हाला सांगायचं आहे, जेवढी आमची मुंबई चांगली आहे, जेवढी आमची रत्नागिरी चांगली आहे, तेवढी तुमची सुरत आणि आपला इंडिया तेवढं चांगलं आहे. कुठेही गेलं तरी माणसं एकदम हेल्पफुल आहेत, माणसं चांगली आहेत. प्रत्येक ठिकाणी आपापली माणसं आहेत इकडे आणि तिकडे. आणि परत आम्ही येणार. आणि जाती धर्म हे बाजूला सोडून आपण बघूया आणि बघितलं ना तर इंडिया खूप आपली चांगली आहे. सर्व प्रकारचे माणसं किती हेल्पफुल माणसं आहेत, एकदम समजदार माणसं आहेत. असं आम्हाला वाटलंच नाही आम्ही दुसऱ्या स्टेटमध्ये गेलो किंवा असं काही वेगळं वाटलं, असं काहीच नाही वाटलं. आम्हाला वाटलं की आम्ही असंच फिरतोय मुंबईमध्येच आता फिरलं. एकदम आम्हाला खूप छान वाटलं. आपण दुसऱ्या कुठे तरी आपण गेलोय म्हणून. बघितलं त्या दिवशी मला सोडायला मागत नाही होती. हो, मम्मीला बोलता सोडून जाऊ नका. मग आम्ही बोललो चला विक्रोळीला. खूप म्हणजे खूप छान, आम्हाला खूप आवडलं. सुरतला असं वाटलं, असं नाही वाटलं की कधी कधी असं वाटतं ना या ठिकाणी परत नाही जावं, पण तुम्हाला बघून, तुमचं रिस्पॉन्स बघून आता आम्हाला वाटतं की आम्ही कधीतरी परत येऊ. परत आम्ही जर इन्फॉर्मेशन काढली, मला जर चांगलं वाटलं, माहिती पडलं की कुठे तिकडे कुठे अजून काहीतरी चांगलं आहे तुम्हाला दाखवण्यासारखं, जे आपल्याला इन्फॉर्मेशन सर्वांना मिळेल कोणत्या गोष्टींनी, तर आम्ही तिकडे परत व्हिजिट करू. आणि जाणार असेल तर परत तुम्हाला सांगू, तुम्ही सर्व जे भेटलाय त्यांनी परत यावं आणि अजून पण सर्वांनी यावं ज्यांना यावी नाही येता आलं. मट्टा घेऊन आणि बिस्किट घेऊन. असं काही कंपल्शन नाही आहे, कंपल्शन नाही, पण ते कसं आम्ही खाल्लं नव्हतं ना कधी, खरंच नाही खाल्लं होतं आम्ही. टेस्ट नाही अजूनपर्यंत. प्रत्येक एरियामध्ये, आणि प्रत्येक गावामध्ये वेगवेगळं असतं. रत्नागिरीमध्ये कसं हापूस आंबा, फणस पिकतात, तसे प्रत्येक गावागावामध्ये काही ना काही असतं नवीन प्रकार. स्पेशालिटी तिकडे. आणि मम्मीला आणि काजलला विचारा. काजल 2-3 दुकानात गेलो मी, विचारलं ना मट्टा आहे का तुमच्याकडे, आहे ना, बोल नाही बोललो. इथे विचारलं आम्ही पण नाही. आणि तिकडची जी चव आहे तिकडे मिळणार पण नाही असं मला वाटतं, कारण की जिथून तुम्ही आणलेली ती खरंच खूप सॉलिड. आम्हाला म्हणजे खूप भूक लागली होती तेव्हा आम्ही तिथल्या तिथे हॉटेलमध्ये जिथे थांबलो होतो तिथेच आम्ही खोलून खाल्लं. हो, हॉटेलचं पण जेवण छान होतं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी एक बनवण्याची पद्धत आहे. तिकडे सुद्धा आम्ही जेवलो होतो त्या शॉपमध्ये, तर तिकडेही जेवण खूप छान होतं. म्हणजे प्रत्येक एक रिजनची, एरियाची, स्टेटची, जागेची एक प्रकारची चव आहे, ती आम्ही चव घेतली. म्हणजे एक तुमच्यामुळे आम्हाला तिकडे जाता आलं की म्हणजे आपण इन्फॉर्मेशन पोहोचवू शकतो, त्या कारणाने आम्ही तिकडे गेलो होतो. आम्हाला एक वेगळा एक्सपिरियन्स झालं. जायला तुम्ही तो तास विचारतो, फक्त 4.5 तास लागतात, असं काय वेगळं नाही आहे, एवढं लांब नाही आहे, तुम्ही जाऊ शकता तिकडे. खूप छान आहे. नसेल तुम्हाला तिथं येत असेल घरी येऊ शकतात. आणि तुम्हाला दोघांना अजून काय सांगायचं आहे? आम्हाला तर मजाच येते, परत पण जाऊ वाटतंय. असं माणूस कसं एकदा गेला की कंटाळू येतो ना, म्हणजे कंटाळा आल्यावर म्हणतो ना परत बाबा नको तिकडे लई लांब आहे. पण आम्हाला असं नाही झालंय की आम्हाला वाटतं की परत पण आपण कधीतरी जाऊ तिथे. असं आम्हाला वाटलं. थोडीशीच माणसं, 5-6 माणसं भेटलीत, पण ती कशी माहितीये एकदम जीवाला जीव देणारी भेटली. आणि असं वाटतं की तिथे परत जाऊन त्यांना भेटावं. खूप छान आहे, तुम्ही रिस्पॉन्स चांगला देताय. म्हणजे अजून काय सांगू शकतो, तुम्हाला एक मोठा थँक्यू म्हणू शकतो मी. आणि जेवढा पॉसिबल होईल, आले होते तुम्ही भेटायला आम्हाला, आणि मी तुम्हाला एक प्रॉमिस करतो, जेवढा आमच्या तर्फे पॉसिबल होईल, शुभांगी कीर तर्फे काहीही हेल्प असेल, कोणत्याही प्रकारे हेल्प मी करायला एकदम रेडी आहे. पण मी एक वेळ बघणार, एक टाइम बघणार, आणि मी जेवढं होईल तेवढे आपण हेल्प करायची मम्मी पब्लिकची. आणि ते तुम्हाला आम्ही दाखवू सुद्धा की काय हेल्प केली आणि कशी हेल्प केली, पण नक्कीच करणार आम्ही. पण एक राईट टाईम आणि राईट प्लेस आम्हाला माहिती पडली पाहिजे त्याची. आणि तुमचा रिस्पॉन्स खूप म्हणजे खूप छान आहे. मम्मी जिकडे जाऊ तिकडे मम्मीला एक ओळख म्हणजे आहेच, कुठे ना कुठे कोणतरी माणूस मिळतच, म्हणजे भेटतात. जोडलेली माणसं भेटतातच. आणि रिस्पॉन्स म्हणजे त्यांना खूप प्रेम आहे, खूप छान वाटतं. हेच बघून मला तुम्हाला एक बोलतात ना, एक क्लॅप करायला वाटतं, पण माझ्या हातात कॅमेरा आहे. पण आम्ही सर्व बघा, शुभांगी की आणि काजल सुद्धा तुमच्यासाठी क्लॅप करणार आता. हे क्लॅपिंग आमच्यातर्फे तुमच्या सर्वांसाठी. खूप म्हणजे खूप छान वाटलं. असंच रिस्पॉन्स द्या, असंच सपोर्ट करत राहा. आणि कधी कधी प्रे करा आणि त्या प्रेमध्ये आम्हाला पण ठेवा. आणि आम्ही पण तुमच्यासाठी प्रेमध्ये, जसं मी कसं प्रेमध्ये तुम्हाला ठेवतो हेल्थीसाठी, तसं तुम्ही पण माझ्या मम्मीसाठी, काजलसाठी, माझ्यासाठी, माझ्या ताईसाठी, सर्वांच्या फॅमिलीसाठी, तुमच्या स्वतःसाठी पण तुमच्या प्रेमध्ये आम्हाला ठेवा. बाय बाय.